हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 16वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे देवासुर संपत विभाग योग, दैवी आणि राक्षसी गुण. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोज प्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 16वा अध्याय. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत, बघता बघता आपला कोर्स पूर्ण होत आलेला आहे, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपली ही 40वी बॅच सुद्धा उत्तम पद्धतीने कुठल्याही अडथळ्याशिवाय पार पडत आहे, तर असे सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून आपण पुढे जाऊया. तर आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी मला पटकन सांगू शकाल का की आपण 15व्या अध्यायात काय पाहिलं होतं? हरे कृष्ण. आत्मा 3 गुणांनी कसा बद्ध होतो? बोला माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं. ठीक आहे. काल आपण 14 आणि 15 दोन अध्याय घेतले, त्यामुळे माताजींनी आपल्याला 14व्या अध्यायाबद्दल सांगितलं की आपण 3 गुण, त्रिगुणी माया जी आहे की 3 गुण, ज्या 3 गुणांनी आपला आत्मा कसा बद्ध होतो, तर ते आपण पाहिलं. आणि 3 गुणांमध्ये आपण आपला हा जो जीव जो आहे तो संपर्कात आल्यामुळे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा विजया माताजी बोला. आणि 15व्या अध्यायात आपण ते झाडाचं संपूर्ण झाडाच्या विश्लेषणावरनं आपण मूळ, शाखा, फळ ह्याचं विश्लेषण बघितलं. अच्छा, खूप छान माताजी. तर आपण हरे कृष्ण, खूप छान. तर आपण 14 आणि 15 अध्याय पाहिले, तर वसुधा माताजींनी आपल्याला सांगितलं की आपण 3 गुणांनी आपण कसे बद्ध आहोत आणि त्यानुसार आपण
कुठल्या गुणाचा पडाव जास्त आहे, प्रभाव जास्त आहे आणि त्यानुसार कसे आपलं प्रतिक्रिया असते, आपलं रोजचं वागणं असतं, आपला व्यवहार, रोजची आपली कृती कशी त्याच्यामध्ये बदल होत जातो. त्यात कुठले सत्व, रज, तम ज्या गुणाचा प्रभाव जास्त त्या पद्धतीने आपली कृती बदलत जाते. ते आपण पाहिलं. त्याच्यानंतर आपण 15व्या अध्यायामध्ये आलो. 15व्या अध्यायामध्ये आपण काय पाहिलं, की आपलं हे जे ब्रह्मांड आहे, आपली ही जी प्रकृती आहे, आपली ही जी सृष्टी आहे, त्याला एका झाडाचं असं वर्णन दिलेलं आहे, वटवृक्षाचं वर्णन दिलेलं आहे. पण तो वटवृक्ष कसा आहे? तो प्रतिबिंब आहे. कशाचं प्रतिबिंब आहे? तर आध्यात्मिक जगाचं, ज्याला आपण जग म्हणतो, आध्यात्मिक जग म्हणतो किंवा कालच आपण पाहिलं की च्युत आणि अच्युत. तर जे च्युत असं जी प्रकृती आहे, तर ह्या सगळ्यामध्ये की त्याचं त्या आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब असल्यामुळे, प्रतिबिंब हे नेहमी उलटं असतं, बरोबर? आणि त्यामुळे आपलं ब्रह्मांड सुद्धा कसं आहे, की आपले ब्रह्मदेव जे आहेत किंवा ब्रह्मलोक जे आहे, ते सगळ्यात वरती आहे आणि तिथून प्रकृतीचा विस्तार झाल्यामुळे की खाली शाखा वरी मूळ आपण असं म्हणतो किंवा ऊर्ध्वमूलम अधःशाखा, म्हणजे मूळ वर आहे आणि त्याचा विस्तार खाली झालेला आहे. आणि त्याच्या प्रत्येक फांद्यांचं, झाडांचं, आपण त्या पानांचं वर्णन केलेलं आहे. तर जे वेदमंत्र आहेत, वेदांनी जे शास्त्र जे आपल्याला सांगून ठेवलेलं आहे, तर ते सगळं त्याचं म्हणजे आपल्या ह्या ब्रह्मांडाचा किंवा आपल्या ह्या सृष्टीचा आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला भरण-पोषण म्हणा किंवा आपल्याला कसं पालन करायचं आहे, कशा गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे, तर जे शास्त्रांमध्ये लिहून ठेवलेलं आहे, जे वेदांमध्ये सांगितलेलं आहे, वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला जे आपण त्याला विहित कर्म असं म्हणतो, तर जे शास्त्रांमध्ये मान्य आहे, ग्रंथांमध्ये मान्य आहे, गुरूंनी सुद्धा सांगितलं आहे, ऋषीमुनींनी पुष्टी दिलेली आहे. तर असे विहित कर्म आपण करत करत त्या झाडाच्या आपण वरच्या फांदीवर जाऊ शकतो. नाहीतर आपण काय अजून एक सोपा मार्ग म्हणजे अनासक्ती रूपी शस्त्राने आपण ते झाडच तोडून आपण डायरेक्ट भगवंतापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे तो भक्ती मार्गाने आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. नाहीतर मग आपल्याला त्या झाडावरच आपण वर खाली म्हणजे आपण काय करत राहू, की आपण जन्म मृत्यूच्या विळख्यामध्ये आपण अडकत राहू. मग आपण भगवान श्रीकृष्ण हे आपण नेहमी म्हणतो की उत्पत्ती, स्थिती, लय. तर त्या पालन करण्याची जी आपली जबाबदारी आहे किंवा भगवंत आपलं पालन करत असतात. पालन पोषण करतात म्हणजे नेमकं काय करतात? ते काल आपण कालच्या अध्यायामध्ये पाहिलं. आणि त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्ण जे आहेत की ते त्यांचा आणि आपला संबंध काय आहे? संबंध, अभ्युदय, प्रयोजन की आपण त्यांच्यापर्यंत कसं पोहोचू शकतो आणि मग ते आपल्या ह्या शरीराचं, आपल्या ह्या प्रकृतीचं कसं पालन करता आहेत आणि ते कसे आपल्या जठराग्नीमध्ये आहेत, आपल्या स्मृतींमध्ये आहेत, आपल्या हृदयांमध्ये आहेत, की आपल्या ह्या सगळ्या ज्या शरीराच्या ज्या आपसूक ऑटोमॅटिक ज्या क्रिया घडत असतात, त्या क्रिया ऑटोमॅटिक नाही घडत. तर तिथे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या शक्तीचा विस्तार, त्यांच्या ते स्वतः तिथे शक्ती रूपामध्ये, अंश रूपामध्ये तिथे स्थित आहेत आणि म्हणून त्या क्रिया घडत आहेत. आणि हेच कुठेतरी आपण पाहिलं आणि अशा त्या भगवंताला पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष असं म्हटलेलं आहे. म्हणजे जी प्रकृती जी आहे, तर ती प्रकृती ही दुय्यम आहे आणि एकच पुरुष आहे जो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. सगळेजण त्याला परमात्मा म्हणतात, पुरुषोत्तम भगवान म्हणून म्हणतात. मग प्रतिदेवता असतील, देवता असतील, सर्व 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 ऋषीमुनी असतील, सर्व प्राणी मात्र जे ज्यांना पुरुषोत्तम भगवान म्हणून ओळखतात. तर अशा ह्या हे ज्ञान आपण कुठेतरी कालच्या अध्यायात पाहिलं आणि आपण सुद्धा त्या भगवंताची भक्ती करायची आहे किंवा त्यांचा नामजप करायचा आहे, हे कुठेतरी आज पाहिलं. मग आपला आजचा अध्याय जो आहे तो ह्यापेक्षा थोडा वेगळा आहे. मग आता आपण आजच्या अध्यायामध्ये काय आहे की देवासुर म्हणजे सूर आणि असुर. असुर म्हणजे कोणते? राक्षस, दैत्य. मग सूर कोण? तर देवगण. मग अतिरेकी आणि राक्षसी गुण, राक्षसी स्वभाव आणि राक्षसी क्रियाकलापांचे परिणाम आणि उन्नती किंवा अधोगतीची निवड. तर हे कुठेतरी आपण आजच्या अध्यायामध्ये बघणार आहोत. मग आजच्या अध्यायामध्ये आपल्याला दैवी गुण, आपण हे आतापर्यंत बऱ्याच गोष्टींमध्ये किंवा
पण बऱ्याच अध्यायांमध्ये आपण पाहिलेलं आहे की स्थिताधीन मुनी यांची आपण लक्षणं पाहिली. त्याच्यानंतर आपण गुणातीत जे आहेत आपण त्यांचं लक्षणं पाहिली. त्याच्यानंतर ज्ञानी काय आहे, की ज्ञान काय आहे आणि ज्ञानी लोक कसे असतात, कसं आपण ते आत्मसाक्षात्कार घडवू शकतो, स्वतःची प्रगती कशी घडवू शकतात. तर हे कुठेतरी आपण प्रत्येक अध्यायामध्ये थोडं थोडं पाहिलेलं आहे. त्यांची साधारण प्रत्येकाची लक्षणं जी आहेत ती, कारण की ते अध्यात्माचीच एक एक प्रगतीचे टप्पे असल्यामुळे साधारण सगळ्यांची लक्षणं जी आहेत ती सारखीच आहेत. पण आज आपण एक सामान्य मनुष्य म्हणून, की सामान्य मनुष्यामध्ये दैवी गुण आणि आसुरी गुण हे दोन्ही असतात, कारण आपण कलियुगामध्ये आहोत, बरोबर? तर अध्यायाच्या सुरुवातीलाच मी सांगते, आपण अध्यायामध्ये पण बघणार आहोत की दैवी हा आपण 4 युग आपल्याला माहिती आहेत. सत्ययुग आहे, त्याच्यानंतर त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, बरोबर? तर सत्ययुगामध्ये आपण पाहिलेलं आहे की कुठेतरी 2 ग्रहांमध्ये म्हणजे एका ग्रहावर असुर असायचे, एका ग्रहावर सूर असायचे, मध्ये त्यांच्यामध्ये सतत काही ना काहीतरी लढाई म्हणा, युद्ध म्हणा होत असे. त्याच्यानंतर आलं त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये काय होतं, की एकाच ग्रहावर 2 वेगवेगळे देश, 2 वेगवेगळे प्रदेश आहेत, की 2 वेगवेगळे राष्ट्र त्यांच्यामध्ये युद्ध होतं. त्याच्यानंतर आलं द्वापारयुग. द्वापारयुगात काय होतं, की एकाच कुटुंबामध्ये 2 भावंडांमध्ये, 2 सख्या चुलत भावंडांमध्ये, म्हणजे एक छोट्या काकांची मुलं असतील, एक मोठ्या काकांची मुलं असतील, कौरव आणि पांडव यांच्यामध्ये भांडणं होतं किंवा यांच्यामध्ये लढाई होती, बरोबर? कारण काहीही असेल, पण त्यांच्यामधले आपण पाहिलं. आता आपण आहोत कलियुगामध्ये. कलियुगामध्ये ना कुठले ग्रह, ना कुठले देश, ना काय कुठले भावंड. कलियुगामध्ये आपली लढाई ही आपल्याशीच आहे. कारण आपण कालच पाहिलं की नाही, सत्व, रज, तम हे 3ही गुण आपल्यामध्ये आहेत, आपल्यामध्ये स्थित आहेत. आपण या प्रकृतीच्या संपर्कात आलेलो आहोत आणि त्या 3 गुणांचा कमी जास्त पडाव प्रभाव असल्यामुळे दैवी गुण आणि आसुरी गुण हे दोन्ही आपल्या आतमध्ये आहेत. आणि म्हणून आपली लढाई ही आपल्याशीच आहे, की कालपर्यंत माझा जीवनशैली, माझा स्वभाव, मी कसा होतो, आज कसा असेल, उद्या कसा असेल, आपला हा जो आलेख आहे तो चढता असणार आहे का तो उतरता असणार आहे. तर हेच कुठेतरी आपल्याला ह्या भगवद्गीतेच्या 18 दिवसाच्या अध्याय कोर्समध्ये आपण बघणार आहोत. किंवा इथून पुढे जसे आपल्याला खूप आपण म्हणू शकतो की आपलं जे काही पूर्वसंचित चांगलं आहे किंवा आपल्याला भक्तांचा समुदाय लागला, आपण इस्कॉन सारख्या संस्थेशी आपण कुठेतरी जोडलं गेलो, 18 दिवसाचा कोर्स घरी बसल्या बसल्या आपण शिकतो आहोत. नुसतं शिकतोय का नाही, आपण समजून घेण्याचा, त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये आपल्याला बदल करता येईल. हा ज्ञानयोग हा म्हणून महत्वाचा आहे. सर्व योग महत्वाचे आहेत, कर्मयोग, कारण की कर्म आपलं त्या पद्धतीने होणार आहे. भक्तियोगामध्ये आपण भगवंतापर्यंत पोहोचण्याची आपल्याला एक मार्ग मिळणार आहे. पण ज्ञानयोग हा त्याहून महत्वाचा आहे, कारण की कुठेतरी आपणच आपलं आत्मचिंतन करणार आहोत, की काय चूक आहे, काय बरोबर आहे, आपण कसं बदल घडवू शकतो. आणि आपण अध्यायाला लगेच सुरुवात करूया. भगवंत सुरुवातीलाच म्हणत आहेत, श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी. संजना माताजी वाचताय का? हरे कृष्ण. लक्षात नाही. नाही, माताजींचा नेट इश्यू वाटतं काहीतरी. एनिवेज, मी वाचते. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याचा वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासूनची मुक्ती, हे सर्व दैवी गुण आहेत. भारतात दैवी स्वभावाच्या मनुष्यांमध्ये आढळतात. मग दैवी गुण काय आहेत, की आपण आतापर्यंत जे जे काही आपण गुणातीत असतील, त्याच्यानंतर ज्ञानी जे आहेत, की त्यांच्यामध्ये जी काही सगळी लक्षणं जी आहेत, ही सगळी दैवी लक्षणं आहेत. आपल्यातला जसं जसं आपण नामजप वाढवत जातो, तसं तसं आपल्यातला सत्वशीलपणा वाढत जातो.
आणि मग आपल्याला या गोष्टींचा आपल्याला प्रत्यय येत जातो. मग त्याच्यामुळे आपण नेहमी उत्साही राहतो. आपल्यातला क्षमाभाव वाढत जातो. आपण संयमी बनतो. आपण जे काही ज्ञान घेतलेलं आहे, ते मी नेहमी म्हणते की आपल्याला भगवंतांनी नेहमी सांगितलेलं आहे. नुसतं ज्ञान घ्यायचं आहे का, तर त्याचं अनुशीलन म्हणजे त्याचं आपल्याला आपण जे काही वागतो, शिकलेलो आहोत, तर ते कुठेतरी आचरणात आणणं जास्त गरजेचं आहे. आणि त्यामुळे मग आपल्याला अ, आणि मग आचरणात आणण्याची सगळ्यात पहिली सुरुवात काय तर यज्ञकर्म. हो की नाही? यज्ञकर्म म्हणजे आपल्याला काय सांगितलं आहे? कलियुगामध्ये आपल्याला नामजप करायचा आहे, वेदाध्ययन करायचं आहे आणि मग हे सगळं करत असताना कुठेतरी आपल्याला षड्रिपूंपासून आपल्या अनर्थ निवृत्ती आपण होऊ शकते. म्हणजे आपण क्रोधातून मुक्त आपल्याला जो राग आहे, क्रोध जो आपल्याला येतो, त्याच्यातून आपण कुठेतरी तो शांत होऊ शकतो, तो शमवू शकतो. आपल्यामधला दयाभाव आपण वाढवू शकतो. आपण सगळ्यांशी आपण समानतेने वागवू शकतो. आपल्यामध्ये नम्रता येते. त्याच्यानंतर आपण मत्सर कोणाचा शक्यतो करत नाही आणि उगाच माझा कोणीतरी मान ठेवला आहे आणि अपमान केला आहे, तर ह्या सन्मानाच्या गोष्टींच्या आपण पलीकडे जातो आणि सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात आपल्या आवडती गोष्ट म्हणजे गॉसिपिंग. दुसऱ्याच्या दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा. म्हणजे सगळ्यात पहिली आपण गॉसिपिंग जे आहे, जो आपल्या सगळ्यांचा आवडता विषय आहे की नाही? फोन आला, आपण 5 मिनिटं जरी रस्त्यावर भेटलो, कुठल्या देवदर्शनाला गेलो तरी आपलं सुरू होतं, ती असं म्हणाली, तो तसं म्हणाला, हो की नाही? तर हे जे आहे, हे नामजपामुळे आपल्यातलं हे जे गॉसिपिंग नेचर जे आहे, ते कुठेतरी थांबलं जातं. आणि हे सगळे जे आहेत, हे दैवी गुण आहेत. आणि हे कधी-कधी उपजत असतात, कारण की आपला प्रारब्ध तसा असतो. पण आपण हे जरी आपल्यामध्ये नसले तरी आपण डेव्हलप करू शकतो. आपण नामजपाद्वारे हे गुण आपल्यामध्ये अंगीकारू शकतो. मग आता आपल्याला पुढे बघायचंय भगवंतांनी दैवी गुण काय आहेत ते सांगितलं आणि त्याच्या व्यतिरिक्त जे सगळे आहेत ते काय आहेत ते आसुरी गुण आहेत. मग त्याच्यामध्ये काय सांगता आहेत? दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीं. मग हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. मग आसुरी प्रकृतीमध्ये आपल्याला जे जन्माला आलेले आहेत किंवा ज्यांच्यामध्ये त्या पद्धतीचे गुण आहेत किंवा रजोगुण आणि तमोगुणाचा प्रभाव जास्त आहे, तर अशा लोकांमध्ये उर्मटपणा आहे, अभिमान, अहंकार, सूक्ष्म अहंकार ज्याला आपण म्हणतो किंवा मिथ्या अहंकार ज्याला म्हणतो, तो असा भरपूर ओतप्रोत भरला आणि हे कशामुळे घडलेलं असतं? अज्ञानामुळे. कारण की त्यांना असं वाटतं की आपण काय शिकलो आहोत किंवा काय, तर तिन्ही लोकांचे स्वामी म्हणजे अ, अ, भोक्तारम यज्ञ तपसा म्हणजे आपण जी काही कृती करतो आहोत, तर ती त्याचा त्या कृतीचा कोण एन्जॉयर आहे किंवा त्याचा भोक्ता कोण आहे, कर्ता कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहे. पण इथे अज्ञानामुळे त्यांना काय वाटतं, की हे सगळं माझ्यासाठी मी करतो आहे, माझ्या आनंदासाठी करतो आहे. आणि ह्या आनंदामध्ये असल्यामुळे अभिमान, उर्मटपणा हा वाढत जातो. आता बघा तुम्हाला ह्या शेजारच्या चित्रात दिसतंय एक व्हिडिओ आहे. तर तो हत्ती बघा. उगाच त्या बसलेल्या माणसांना सोंड मारतो आहे आणि त्रास देतो आहे. तर तो हत्ती कसा आहे, तो उर्मटपणा, दंभ त्याच्यातला अभिमान वाढलेला आहे. काय अभिमान आहे, की मी ह्या माणसांपुढे माझी शक्ती, माझी किती मी सामर्थ्यवान आहे, किती मी बलाढ्य आहे, की मी कोणालाही मारू शकतो, उचलू शकतो, मी काहीही करू शकतो. म्हणजे आपल्या शक्तीचं, आपल्या जवळ असलेल्या आपलं जे बलस्थान जे आहे, त्याचं चुकीच्या पद्धतीने त्याचा आपल्या सामर्थ्याचा, आपल्या शक्तीचा वापर करून लोकांना त्रास देणं किंवा हे कशामुळे होत आहे, की त्यांच्या शक्तीचा त्यांना अभिमान, अहंकार वाढलेला आहे. तर हे सगळं उर्मटपणाचं लक्षण आहे, अभिमानाचं लक्षण आहे. तर हे सगळं आसुरी प्रवृत्ती जन्मलेल्या लोकांमध्ये घडत असतं. मग पुढे भगवंत म्हणत आहे, दैवी संपाद्विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुच संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणांसह जन्मलेला आहे. हरे कृष्ण. वर्षा माताजी, तुम्ही हँड रेस केला आहे. मी वाचायला म्हणते होती.
पण आता पुढचा मी वाचेल. ओके, हरकत नाही. ओके, हा. मग आता दैवी गुण जे आहेत, दैवी गुण हे आपल्याला हळूहळू आध्यात्मिक मार्गामध्ये प्रगती करण्यासाठी आपल्याला ते कारक ठरतात किंवा त्यांचा आपल्याला फायदाच होतो. आणि मग म्हणून ते मोक्षदायक आहेत, की जशी जशी आपली अध्यात्मातली प्रगती वाढत जाईल तसं तसं आपण वैकुंठापर्यंत जाण्याचा आपला मार्ग, मोक्षापर्यंत जाण्याचा मार्ग निश्चितच आपला सुरळीत होत जाईल, हो की नाही? आणि आसुरी गुण हे बंधनकारक आहेत. बंधनकारक म्हणजे काय? तर आपण आता पाहिलेलं आहे 13वा अध्याय, 14वा अध्याय, 15वा अध्याय. तर आपण कर्मबंधनात अडकतो. कर्मबंधन हे आपण 4थ्या 5व्या अध्यायामध्येच पाहिलेलं आहे, की आपण जे काही कर्म करतो त्याचा परिणाम म्हणून आपण या आपल्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मग तुमचं कर्म, तुमचं पापकर्म असेल किंवा तुमचं पुण्यकर्म असेल, कुठल्या पण कर्म जे आहे तुम्ही केलं तर ते तुम्हाला बंधनामध्ये अडकवतं. आणि आसुरी प्रकृतीचं जर कर्म असेल तर ते अडकवतं. म्हणजे पापकर्म जर तुम्ही केलं असेल तर ते निश्चित तुम्हाला बंधनकारक असतं. आणि म्हणून इथे सांगत आहेत अर्जुनाला की तू मुळातच दैवी गुणांसह तू जन्मलेला आहेस. अर्जुन हा कोण होता? तर भगवान श्रीकृष्णाने जेव्हा नारायणाचं रूप घेतलं होतं, नारायण रूपा अवतार घेतला होता, तेव्हा नर म्हणून अर्जुन त्यांच्या सोबत होते. त्यामुळे जरी हे अर्जुनाला आठवत नसेल तरी भगवान श्रीकृष्णांना भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ सगळं माहिती आहे. आणि म्हणून ते म्हणतात की तू चिंता करू नकोस, तू मुळातच दैवी गुणांसह जन्मलेला आहेस, त्यामुळे तुझ्यामध्ये हे आसुरी प्रवृत्ती असणं शक्यच नाही. आणि मग पुढे म्हणतात, वर्षा माताजी वाचताय ना? हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. हे पार्थ, या जगामध्ये देवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितलेले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणाचे विवरण ऐक. हरे कृष्ण. मग आता भगवंत म्हणाले की मी दैवी आणि आसुरी असे 2 प्रकारचे जीव ह्या जगतामध्ये आहेत. हे दोन्ही भगवंतांच्याच, आपण म्हणू शकतो की त्याच्यामध्ये भगवंतांचाच अंश आहे. तर आपण दैवी गुणांचे विस्तारपूर्वक वर्णन भगवंतांनी आधीच केलेलं आहे, तर आसुरी गुणांचं वर्णन आपल्याला ह्या अध्यायामध्ये बघायचं आहे. दोन्ही भगवंतांचेच आपण म्हणू शकतो शक्तीचा विस्तार आहे. म्हणजे बघा की एक आई असते, आईचे 2 मुलं असतात, जुळे मुलं आपण म्हणू शकतो. एक असतं की अगदी सभ्य गुणी बाळ असतं, अगदी सगळं ऐकणारं असतं, आणि एक असतं द्वाड, मस्तीखोर असं असतं. पण आईचं 2 मुलांवर प्रेम असतं की नाही? आईला काळजी असते 2 मुलांची, 2 मुलांवर सारखंच प्रेम असतं, की असं नाही की तो मस्तीखोर आहे म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं किंवा जो गुणी आहे त्याचाच लाड करायचे नाही. आई दोघांवर तेवढंच समान पद्धतीने प्रेम करत असते. जसं भगवंत जे आहेत की त्यांच्यासाठी सुद्धा सूर आणि असुर हे त्यांचे पण असेच, एक गुणी बाळ आहे आणि एक द्वाड बाळ आहे. पण भगवंत काय म्हणतात, जो मला साथ देतो त्याच्या पाठीशी मी निश्चित उभा राहतो. आणि म्हणून आतापर्यंत भगवंताने आपल्याला दैवी गुण जे आहेत की त्याचं विवरण केलेलं आहे, त्याचं वर्णन केलेलं आहे. आणि आसुरी गुणांचं वर्णन आता आपल्याला भगवंत करता आहे. आणि ते काय पुढचे लगेच म्हणता आहेत, प्रवृत्तींच निवृत्तींच जनाना विदुरासुरा न शौचम न अपि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. माताजी वाचताय? आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. शुचिर्भूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की आसुरी प्रवृत्तीचे हे लोक आहेत, त्यांना ते अज्ञानामुळे आसुरी प्रवृत्ती वाढलेली आहे. त्यामुळे योग्य अयोग्याची जाण नाही आणि अज्ञान आहे ना, त्यामुळे काय करावे, काय योग्य आहे जाणत नाहीत. आणि त्यामुळे सद आचार, सद्विचार त्यांच्या ठाई जराही नाही आहे. मग ते व्यसन करता आहेत, मांसाहार करता आहेत, हे सगळं जे आहे हे आसुरी प्रवृत्तीची लक्षणं आहेत. तिथे कुठेही शुचिर्भूतपणा नाही वागण्या बोलण्यामध्ये. आणि मग पुढे भगवंत म्हणत आहे, असत्यम अप्रतिष्ठम ते जगदाहुरीश्वरम अपरस्पर संभूतम किमन्य काम हेतुकम. हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य व निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही यांचे नियंत्रण करीत नाही. त्याचे म्हणणे आहे की केवळ मैथुनाच्या इच्छेमुळेच हे जग निर्माण झालेले आहे आणि कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की हे जे ज्ञानी आहेत, ज्यांनी शास्त्रांचा अभ्यास केलेला आहे, तर त्यांना माहिती आहे की ह्या जगाची निर्मिती कशी झाली आणि त्यामुळे त्यांचा देवावर विश्वास आहे, त्यांची देवावर श्रद्धा आहे. पण जे अज्ञानात आहेत, मुळे ज्यांचा देव ह्या गोष्टीवरच विश्वास नाही आहे आणि परमेश्वर किंवा परमात्मा यांच्यावरच त्यांचा विश्वास नाही आहे, त्यामुळे त्यांना असं वाटतं की ह्या जगाचा हे निराधार असं जग आहे आणि सत्य काय, परमसत्य काय वगैरे असा त्यांचा बिलकुल विश्वास नाही. त्यांची अशी धारणा आहे की हे जग केवळ आणि केवळ मैथुनाच्या इच्छेमुळेच हे जग जे आहे ते निर्माण झालेलं आहे. काम वासनेमुळेच हे जग निर्माण झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही कारण नाही आहे आणि म्हणून त्यांचा भगवंतावर, परमात्म्यावर विश्वास नाही आहे. आणि मग असे लोक काय करतात ते आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. अशा अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःच नाश ओढवून घेतलेले आणि अल्पबुद्धीस आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरिता अहितकारी व उग्र कर्मांमध्ये संलग्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत की त्यांचा भगवंतावर विश्वास नाही. मग ते काय करतात की असे लोक स्वतःच आता अधःपतन करतात की विश्वासच नाही ना भगवंताचा, अज्ञानामध्येच वावरत असतात आणि मग ते स्वतःबरोबर इतर मानव जातीचा किंवा इतर सजीवांचाही, पशु, प्राणी, झाड, सृष्टी सगळ्यांचाच ते नाश करतात किंवा असे जे अल्पमती जे असतात, अल्पबुद्धीचे जे लोक असतात, आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात, आपल्याला सुद्धा माहिती आहे आपल्या भोवती बॉम्बस्फोट वगैरे ह्या घटना कायम घडत असतात. वेगवेगळे शस्त्र तयार केले जातात आणि त्याचा वापरही केला जातो, युद्धामध्ये वापर केला जातो. आता आपण पाहिलेलं आहे रशिया युक्रेनमध्ये युद्धामध्ये किती गोष्टी किती त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रांचा तिथे वापर केलेला आहे. हिरोशिमा, नागासाकी आपण अजूनही आपल्याला तो इतिहास माहिती आहे की त्याचा तो जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये जपान अजूनही सावरू शकलेलं नाही आहे किंवा त्याचे पडसाद अजूनही उमटलेले आहेत. म्हणजे हे जे काही आहे हे मानवी असे आसुरी प्रवृत्तीचे लोक जे आहेत, हिटलर सारखे लोक की ज्यांना फक्त इतरांवर अत्याचार करायचा आणि स्वतः कोणीतरी आहे हे सिद्ध करायचं, तर अशा प्रकृतीचे हे जे लोक आहेत हे स्वतःच आता अधःपतन करून घेतात. कारण की अशा वागण्याने ते जास्तीत जास्त अजून स्वतःचं अधःपतन करून घेत आहेत. पण स्वतःचा विनाश करत आहेत, पण त्याबरोबर इतर लोकांचाही, इतर सजीवांचाही, इतर प्राणी मात्रांचाही ते विनाश करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनाही त्रास होतो आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया की असे जे लोक असतात ते कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा आणि मदामध्ये दुंबत मोहित झालेले आसुरी लोक नित्य गोष्टींमुळे आकर्षित होऊन सदैव असुचिरभूत कर्म करण्यास व्रतस्थ झालेले असतात. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, तर असा त्यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरे तोपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो हजारो पापांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. असे जे लोक जे असतात की जे अज्ञानी आहेत, स्वतःचा तर विनाश करतात, स्वतःचं अधःपतन करतात, पण त्याबरोबर दुसऱ्यांचंही अधःपतन करण्यामध्ये दुसऱ्याचंही ते त्याच्यामध्ये त्या विनाशकाचं कारणीभूत ठरतात. तर असे लोक कधी समाधानी नसतात किंवा आसुरी प्रवृत्तीचे रजोगुण किंवा तमोगुण ज्यांचा प्रभाव जास्त आहे असे लोक कधीही समाधानी नसतात आणि ते सतत कुठल्या गोष्टीसाठी झटत असतात, कुठल्या गोष्टीसाठी कार्यरत असतात,
खोटी प्रतिष्ठा, खोटा अहंकार, की माझ्याशिवाय कोणी मोठं असूच शकत नाही. आणि अशा पद्धतीने की आपण कोणीतरी श्रेष्ठ आहोत, ग्रेट आहोत आणि सगळ्यांनी आपल्याला नमस्कार केला पाहिजे, आपल्याला सलाम केला पाहिजे, अशा काहीतरी आपल्याला मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, अशा थाटात वावरत असतात. आणि असे जे लोकं असतात ते सदैव मग अजून मला कशी पैसा मिळवता येईल, अजून कशी मी प्रॉपर्टी जमा करू शकतो आणि त्यामुळे ते सदैव मी सगळ्यांपेक्षा कसा श्रेष्ठ हे जतवण्यासाठी की आणि ते टिकवून ठेवण्यासाठी सदैव कार्यरत असतात आणि आनंदी कधी नाहीत. जे आहे त्याच्यात समाधान नाही, त्यामुळे आनंद नाही. मग चिंता, मग जास्तीत जास्त अजून कशा मी पैसे मिळवू शकतो, प्रॉपर्टी करू शकतो, अजून काय करू शकतो, अजून काय करू शकतो म्हणून त्याच गोष्टीमध्ये सतत अडकत राहायचं आणि इंद्रिय तृप्ती ह्याच गोष्टी च्या मागे राहून राहून धनसंचय करत राहायचा. मग आता इथं आपल्याला पुन्हा एकदा मी सांगते की इस्कॉनचे 4 नियम जे आहेत की कुठलाही सगळ्यात पहिले काय आहे की अनैतिक संबंध किंवा विवाहबाह्य संबंध ठेवू नये. त्याच्यानंतर जुगार खेळू नये. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नये आणि चौथं आहे मांसाहार, की मांसाहार करू नये. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत की ज्यांचा भगवंतावर, परमात्म्यावरच विश्वास नाही आहे, तर आणि रजोगुणी आणि तमोगुणातले स्पेशली तमोगुणातले लोकं जे आहेत, तर ह्या 4 गोष्टींच्या आहारी जातातच जातात. आणि उगाच आपलं काहीतरी हल्ली तर ते फार फॅड निघालेलं आहे. पार्टी करा, आपले बर्थडे साजरे करतात, वाढदिवस साजरे करतात आणि त्याच्यामध्ये मांसाहार करतात. त्या नाहक जीवांचा बळी देतात आणि काय पार्टीमध्ये तुम्हाला व्यसनं करायची वेगवेगळी. तर हल्ली हे प्रकार अजून जास्त पद्धतीने वाढलेला आहे. तर हे सगळं जे आहे हे आसुरी प्रवृत्तीचं वर्णन आहे. आता आसुरी मनुष्य विचार करतो, की आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करेन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यामध्ये उत्तरोत्तर ते वाढतच राहील. हा माझा शत्रू आहे, मी त्याला मारले आहे आणि इतर शत्रूही मी मारले आहे किंवा मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे, मीच भक्त आहे, मी परिपूर्ण बलवान आहे, सुखी आहे. माझ्या बाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य असा मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान मीच आणि सुखी इतर कोणीही नाही. मी यज्ञ करेन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करेन. अशा प्रकारे आसुरी लोक अज्ञानाने मोहित झालेले असतात. म्हणजे जसं आपण आता पाहिलं की सतत इंद्रिय तृप्तीचा विचार, सतत की माझी प्रॉपर्टी कशी वाढेल, अजून मी किती माझ्या पुढच्या पिढ्यांसाठी मी कमावून ठेवू आणि मी किती काय काय करू. एक घर आहे, अजून दुसरं घर, गाडी, अजून काय संपत्ती, बँक बॅलन्स इतकं मी गोळा करत की सगळ्या नातेवाईकांमध्ये, सगळ्या मित्र-मैत्रिणींमध्ये की सगळ्यांनी माझ्याकडे असं बघितलं पाहिजे, हां, याने आयुष्यात काहीतरी केलं. त्याच्याकडे भरपूर संपत्ती आहे, तो मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरतो आणि त्याच्यासाठीच कारण त्याला असं वाटत असतं की मी सगळ्यांपेक्षा कोणीतरी श्रेष्ठ आहे. मीच हे माझ्यामुळेच हे झालेलं आहे. मीच याचा भोगता आहे. अशा कुठेतरी चुकीच्या भ्रमात कारण की अज्ञान आहे ना. आपल्याला इथे रावणाचं उदाहरण आहे. रावणाने खूप अनेक वर्ष, हजारो वर्ष तपश्चर्या केली होती. भगवान शिवशंकर यांना त्यांनी प्रसन्न केलं होतं. पण त्याच्या मागचा त्यांचा उद्देश काय होता, की ते तिन्ही लोकांचे स्वामी त्यांना व्हायचं होतं. सर्वश्रेष्ठ, बलाढ्य, धनाढ्य असं त्यांना व्हायचं होतं. आणि त्यामुळे त्यांचा तो उद्देश होता. इथं आपल्याला कंस सुद्धा जर आपण पाहिलं तर कंसाचं सुद्धा जेव्हा त्याच्या बहिणीचं लग्न होतं इथं आपल्याला चित्र दिसतं आहे की देवकी अत्यंत लाडकी चुलत बहीण होती पण खूप लाडकी बहीण होती आणि जेव्हा देवकी आणि वसुदेव यांचं लग्नाची वरात निघाली आणि तेव्हा तिथेच वरात निघत नाही तोवर लगेच आकाशवाणी झाली आणि आपल्याला ती गोष्ट माहिती आहे. तर कंसाने लगेचच डिसिजन घेतला की आपण या देवकीच्या 8व्या मुलाची कशाला वाट बघायची आणि तो जन्माला येईल आणि मारेल. त्याच्यापेक्षा मूळ काय देवकी आहे ना, तिलाच मारून टाका, विषय संपवून टाका. अशा पद्धतीने त्याने अस्त्र उपसलं होतं. पण देवकी सोबत वसुदेव होते, जे सत्वशील होते, सत्वगुणी होते, दैवी गुणी होते आणि त्यामुळे त्यांनी परिस्थिती खूप छान पद्धतीने हाताळली. त्यांनी आधी शांतपणे कंसाला शांत केलं. ते म्हणत आहेत
की देवकीचा 8वा पुत्र जो आहे तो तुझा वध करणार आहे ना, मग ही तुझी लाडकी बहीण आहे, तू तिचा वध कशाला करतो? मी तुला वचन देतो की आम्हाला जे काही पुत्र प्राप्ती होईल ते मी तुझ्या सुपूर्द करतो. मग तू त्याचं काय करायचं त्यांना ते तू ठरव. ते तुझ्या अधीन मी त्यांना देतो. तर अशा पद्धतीने त्यांनी तो प्रसंग जो आहे की देवकीवर आलेलं तिथे तो जो शस्त्र उपसलेलं होतं देवकीवर जो प्रसंग ओढावला होता तो वसुदेव यांनी, कारण की ते दैवी सत्वशील गुणाचे असल्यामुळे त्यांनी तो फार चपकलपणे कंसाला बाजूला सारलं. त्या शस्त्र जे आहे ते त्याने परत ती तलवार जी उपसली होती ती परत त्याला म्यान करायला सांगितली आणि सांगितलं की आम्ही तुला वचन देतो आणि तिथे त्यांनी देवकीचे प्राण वाचवले. आणि हाच एक दैवी आणि आसुरी गुण असलेल्या प्रवृत्तीच्या माणसांमधला फरक असतो. आणि मग पुढे भगवंत सांगत आहेत, या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. म्हणजे इथे भगवंत सांगत आहेत की ज्यांना अत्यंत म्हणजे समाधान नाही ना, किती आहे आसक्ती इतके आहे, भौतिक आसक्ती इतके आहे, त्यामुळे समाधानच नाही, त्यामुळे सतत चिंता आणि मग त्या मोहामध्ये अडकलेले की हेही हवं, हेही पाहिजे, तेही पाहिजे आणि त्यामुळे असे आसुरी प्रवृत्तीचे लोक जे आहेत ते सदैव इंद्रिय तृप्तीसाठीच त्यांचं जीवन व्यतीत करत असतात. त्याच्यामध्येच आसक्त होतात आणि त्या पद्धतीचीच कर्म करतात. त्यामुळे त्यांचं नरकामध्ये अधःपतन होतं असं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण. वर्षा माताजी वाचताय? हरे कृष्ण. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आसुरी प्रवृत्तीच्या लोकांकडे काय असतं की एक मिथ्य अहंकार असतो, खोटा अहंकार असतो. माझ्याकडे काहीतरी आहे, मी ह्या गोष्टीमध्ये निपुण आहे. म्हणजे आपल्यामध्ये आपण पाहिलेलं आहे 10व्या अध्यायामध्ये की आपल्यामध्ये जे काही आपलं बलस्थान आहे, सामर्थ्य आहे, कोणीतरी उत्तम गाऊ शकतो, कोणीतरी छान कविता करू शकतो, कोणीतरी छान पद्धतीने वाचू शकतं. कविता वाचन हा सुद्धा एक खूप उत्तम वेगळ्या पद्धतीचा व्यासंग आहे. कोणाचं अक्षर सुंदर असतं, कोणी दिसायला खूप सुंदर असतं, कोणाचे केस खूप छान म्हणजे वेगवेगळं, कोणीतरी खूप शक्तिमान, खूप वेगळं असं सामर्थ्य असतं त्यांच्याकडे. कोणीतरी छान पद्धतीने स्वयंपाक करतं, पाककला जी आहे ती उत्तम पद्धतीने करतं. वेगवेगळी प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रत्येकाची बलस्थानं आहेत. पण हे सगळं काय आहे? त्या भगवंताचीच ऐश्वर्य आहेत, भगवंताचीच अभिव्यक्ती आहे, हो की नाही? हे आपण 10व्या अध्यायात पाहिलेलं आहे. पण इथे आसुरी प्रवृत्तीच्या लोकांना काय वाटतं की हे सगळं माझं आहे, मी केलं आहे, माझ्यामुळे झालं आहे, माझ्यामध्ये ते कर्तृत्व आहे, माझ्यात ते सामर्थ्य आहे, मी चांगला गाऊ शकतो, मी चांगला स्वयंपाक करू शकतो. म्हणजे अशा उगीचच अशा पद्धतीचा खोटा अहंकार असतो. इथे आपल्याकडे एक छोटीशी गोष्ट आहे शिशुपाल यांची. आपल्याला आता शिशुपाल आणि भगवान श्रीकृष्णांची गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकली असेल किंवा आपल्याला माहिती असेल. तर जेव्हा भगवान श्रीकृष्ण आणि शिशुपाल हे आत्ते भाऊ मामे भाऊ होते, जसे पांडव आणि भगवान श्रीकृष्ण होते, तर दुसऱ्या आत्याचा मुलगा होता भगवान शिशुपाल हे आणि पांडव हे कुंती आत्याचा मुलगा होता, हो की नाही? तर एकदा काय होतं की आणि लहानपणापासूनच शिशुपाल म्हणजे शिशुपाल जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला 4 हात आणि 3 डोळे असतात. आणि असं मूल जन्माला आल्यावर त्याला बाहेर कसं न्यायचं म्हणून आई-वडिलांना चिंता असते आणि याचा काहीतरी आपण याचा एकतर त्याग केला पाहिजे, नाहीतर याला काहीतरी केलं पाहिजे अशा विचाराने जेव्हा आई-वडील विचार करत आहेत आणि काहीतरी निर्णय घेण्याच्या वाटेवर आहेत, तेव्हाच एक आकाशवाणी होते आणि सांगते की त्या आकाशवाणीमध्ये असं सांगितलेलं आहे की जो कोणी ह्या ला धरल्याबरोबर ज्याचे हात आणि दोन्ही हात म्हणजे ज्या अतिरिक्त जे अवयव आहेत ते गळून पडतील तोच त्या मुलाच्या वधाचं कारण ठरेल किंवा त्याच्या हातूनच त्याचा वध होईल.
आणि मग ते पुन्हा सांभाळ करायला लागतात त्याचा. आणि मग काही दिवसांनी भगवान श्रीकृष्ण तिथे येतात आणि फार प्रेमाने आपल्या लहानशा भावाला ते जवळ घेतात. तेव्हा त्याचे दोन जे अतिरिक्त अवयव जे आहेत, 2 हात आणि 3रा डोळा, तर ते तिन्ही गोष्टी गायब होतात किंवा गळून पडतात. आणि त्यामुळे काय होतं, की त्याच्या कृष्णाची जी आत्या आहे, तिला अत्यंत भय वाटतं, चिंता वाटते, की अ, की तू तुझ्या भावाला मारणार का? हा एवढा लहान भाऊ तुझा आणि असं. तेव्हा कृष्ण म्हणतात, भगवान श्रीकृष्ण आत्याला वचन देतात, त्या शिशुपाल यांच्या आईला वचन देतात, की याचे मी 100 गुन्हे माफ करेन. आणि मग शिशुपाल मोठा होतो हळू-हळू आणि त्यांना भगवान श्रीकृष्णांबद्दल मत्सर वाटू लागतो. मत्सर वाढू लागतो. आणि त्यामुळे ते त्यांचा इतका द्वेष करतात. जेव्हा पांडवांनी राजसूय यज्ञ केला होता, युधिष्ठिर महाराज यांना जेव्हा युवराज म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि इंद्रप्रस्थामध्ये जेव्हा अनु ह ह जेव्हा यज्ञ करण्यात आला, तेव्हा आपण अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा? तर तिथे सहजच सांगितलं, म्हणजे सहदेव यांनीच सुचवलं आणि सगळ्यांनी अनुमोदन दिलं, की भगवान श्रीकृष्णांपेक्षा अग्रपूजा कोणाची आपण करूच शकत नाही. आणि तेव्हा मात्र शिशुपाल जे आहेत, ते त्यांनी ह्या गोष्टीला विरोध दर्शवला आणि भगवान श्रीकृष्णांना ते काही बोलू लागले. हे बघून त्या तिथे जमलेले बरेच रथी महारथी जे आहेत, ते त्यांच्या विरुद्ध त्यांनी शस्त्र उपसलं. पण भगवान श्रीकृष्णाने त्यांना थांबवलं, की आपण एका चांगल्या कार्यासाठी इथे जमलेलो आहोत. यज्ञ हे शुभ कार्य आहे आणि राजसूय यज्ञ हे तर फारच मोठं असं कार्य आहे. त्यामुळे आपण असं करता कामा नये. पण तरी शिशुपाल हे थांबले नाहीत आणि ते भगवान श्रीकृष्णांचा अपमान करत राहिले आणि मग सगळ्यात शेवटी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, "शिशुपाल, आता बस. तुझ्या आता तू अजून जरी तू काही बोललास, तर तुझे 100 अपराध पूर्ण होतील आणि मग मी कुठल्याही गोष्टीला बंधनकारक नाही." आणि याचा त्याच्यावर विश्वासच नसल्यामुळे शिशुपाल हे थांबलेच नाहीत. आणि जेव्हा 100 अपराध पूर्ण झाले, तेव्हा 101व्या अपराधासाठी भगवान श्रीकृष्णाने आपलं सुदर्शन चक्र जे आहे, ते त्यांनी त्या शिशुपाल यांच्याकडे भिडकावलं किंवा त्यांच्यावर सोडलं आणि तिथे त्यांचा वध केला. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण जे आहेत, की जे भगवंताची निंदा करतात, ते धर्माची निंदा करतात आणि अधर्माच्या जे पाठपुरावा करतात, अशा आसुरी प्रवृत्तीचे लोक जे आहेत, त्यांच्या हे सगळं जे आहे, ही आसुरी प्रवृत्ती आहे आणि त्यांचं नेहमी अधःपतन होतं किंवा नाश होतो. आता आपण पुढे बघूया. जे हरे कृष्ण. हा माताजी वाचा. वाचू का? ऍक्च्युली थोडं काम होतं ना, त्यामुळे थोडा हा, नाही हरकत नाही. मगाशी वर्षा माताजी वाचत होत्या, तुम्ही वाचा. चालेल. हरे कृष्ण. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत, त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनीत टाकत असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग इथे भगवंतांनी सांगितलं आहे, की जे द्वेष करतात, जे मत्सर करतात, म्हणजे आपल्याला आपल्या भोवती असलेले 6 अनर्थ किंवा षड्रिपू जे आहेत, त्यातला आपण क्रोध आहे किंवा माया जी आहे, मोहमाया जी आहे, ते आपण माया, मोहमाया, आपण आसक्ती ज्याला म्हणतो, आपण भगवंताची आसक्ती करू शकतो. क्रोध जो आहे तो आपण त्याला वाईट कामासाठी आपण दमवू शकतो, पण चांगल्या कामासाठी आपण क्रोध जो आहे तो वापरू शकतो, धर्माच्या कार्यासाठी वापरू शकतो. पण मत्सर हा असा आहे, की द्वेष करणारा, मत्सर करणारा, की त्याचा केवळ आणि केवळ आपल्याला त्यागच करायचा आहे. तर कुठल्या दुसऱ्या कारणासाठी आपण त्याचा उपयोगच करू शकत नाही. आणि मग जे असे मत्सर किंवा द्वेष करणारे जे लोक आहेत, जे आसुरी प्रवृत्तीचे, नराधम प्रवृत्तीचे लोक आहेत, ते भगवंत म्हणतात, की त्यांना मी चिरकालासाठी आसुरी योनीत टाकतो. म्हणजे त्यांना ह्या ब्रह्मांडाचे, आपल्याला आता माहिती आहे, की ब्रह्मदेवाची दिवस उजाडला की ही सृष्टीची निर्मिती होते, रात्र झाली की सृष्टी जी आहे तिचा प्रलय होतो. आणि ह्या अशा सृष्टीच्या उगमस्थानी आणि प्रलयाच्या स्थानी सुद्धा, की असे अनेक सृष्टीचे जे ब्रह्मदेवाचे जे दिवसांसाठी, की तेवढ्या चिरकालासाठी तो जीवात्मा जो आहे, तो जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये अडकत असतो आणि तो त्याच्यातून काय त्याची सुटका नाही, की तो ब्रह्मांडाच्या बाहेर पडूच शकत नाही, असं भगवंत
इथे सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अशा पद्धतीचे जे लोक आहेत, जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत, ते कधीही माझ्याकडे म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही. कारण की भगवंतापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला एकच आहे की अध्यात्माची कास धरणं, नामाची कास धरणं आणि मोक्ष मार्ग जो आहे तो अवलंबून आपल्याला मोक्षापर्यंत पोहोचणं, हो की नाही? पण असे जे अज्ञानात वाढलेले, अज्ञानात वावरत असलेले आसुरी प्रवृत्तीचे लोक जे आहेत, की ज्यांना ह्या गोष्टी मान्य नाहीत, विश्वास नाही किंवा कधी त्या गोष्टींचा ते अवलंबही करत नाहीत, त्यामुळे ते अधमगतीला चिरकालासाठी त्यांना प्राप्त होतं. आणि मग पुढे भगवंत सांगता आहेत, त्रिविधम नरकस्य अदम द्वारम नाशनम आत्मनम काम क्रोध तथा लोभ तस्मात एतत्त्रयम त्यजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारं आहेत असं भगवंत म्हणत आहेत. म्हणजे आपण आपल्या आसक्तींचा, कामाचा, वासनेचा, आकांक्षांचा त्याग करणं, अतिरिक्त इच्छा आकांक्षांचा त्याग करणं, आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवणं, त्याचा त्याग करणं किंवा लोभ ही, कारण की ह्या तिन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या नरकामध्ये आपल्याला घेऊन जाऊ शकतात. आणि म्हणून एक बुद्धिमान मनुष्य किंवा एक ज्ञानी मनुष्य किंवा जो त्या ग्रंथांचा अभ्यास करणारा, अध्यात्मामध्ये वाटचाल करू शकणारा मनुष्य जो आहे, पुढे पुढे त्याला प्रगती साधायची आहे, त्यांनी ह्या 3 गोष्टींचा त्याग केलाच पाहिजे. नाहीतर आपल्या आत्म्याचा विनाश निश्चित आहे असं भगवंत सांगत आहेत. याच्यासाठी मी एक छान उदाहरण देते. मी जेव्हा युवा बॅच घेत होती तेव्हा त्यांना मी नेहमी सांगायचे की जेव्हा जेव्हा आपण ट्रेकिंगला जातो आणि बऱ्याच वेळा असं होतं की एखादा रस्ता जो असतो किंवा काय, तर तो डेड एंड असतो की, आणि मग पुढे बघितलं खाली वाकून तर खोल दरी असते आणि तिथनं साधा एखादा पाऊल जरी पुढे गेलं, पाय घसरण्याची शक्यता असते आणि आपण दरीत कोसळण्याची शक्यता असते. तर हे काम, क्रोध आणि लोभ हे त्या डेड एंड सारखं आहे की पुढे खोल अशी अधःपतनाची दरी आहे आणि एखादं पाऊल सुद्धा आपलं पुढे पडलं अजून तर आपण त्या दरीत कोसळू शकतो आणि तिकडनं वर येणं केवळ आणि केवळ अशक्य आहे. त्यामुळे 3 ही द्वारं आहेत किंवा हे रस्ते जे आहेत ते आपल्याला सांभाळलेच पाहिजे की ते आपल्याला तिथे आपल्याला पाठच फिरवायची आहे. आणि मग असे जे करतात तिथे भगवंत म्हणत आहेत, हे कौंतेय, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. म्हणजे ज्याला हे उमजलं, निश्चितच तो तिकडनं आपली पाठ फिरवतो, त्या 3 दारांमधून तो बाजूला सरतो किंवा मुक्त होतो. आणि मग असा जो कोणी आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी पुढे वाटचाल करतो आणि त्याला आत्मसाक्षात्कार क्रमशः होतोच होतो, तो क्रमशः परमगतीला प्राप्त होतो असं भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे म्हणत आहेत, यह शास्त्रम विधिं सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं व आपनोति न सुखम न पराम गतिं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो शास्त्र विधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगती प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि इथे भगवंत सांगत आहेत की जो शास्त्रविधी, जे शास्त्रांमध्ये जे दिलेलं आहे, विहित कर्म आपण ज्याला म्हणतो, की त्याचा त्याग करतो किंवा त्याचा जराही आचरण करत नाही. आपण, माझा जन्म आहे, मी कमवलेलं आहे, मी माझ्या पद्धतीने जगणार, माझ्या पद्धतीने मला काय खायचं आहे, कसं राहायचं आहे, काय वागायचं आहे, मी ठरवणार, मी माझ्या मनाचा मालक आहे वगैरे वगैरे, अशा विचारांचे जे लोक आहेत, तर हे सगळ्या लोकांना कधीही सुख, शांती आणि सगळ्यात शेवटी परमगती प्राप्त होत नाही, कारण की त्यांचा परमात्म्यावर, भगवंतावरच विश्वास नाही आहे. त्यामुळे त्यांना ह्या बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या व्यर्थ वाटू लागतात.
आणि मग म्हणून भगवंत सांगता आहेत की तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते कार्य व्यवस्थितो ज्ञात्वा शास्त्रम विधानोक्तम कर्म कर्तुम इह अर्हसी. मग इथे म्हणून भगवंत म्हणत आहेत की म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य याच्यातील भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. आणि म्हणून गुरूंची आपल्याला इथे भगवंत स्वतः सांगत आहेत की म्हणून आपल्याला गुरु स्वीकारायचे किंवा गुरु करायचे. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा सांदीपनी ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांनी जे काय आहे ते प्रॉपर शिक्षण घेतलं होतं. त्यांनी 64 दिवसांमध्ये 64 कला अवगत केल्या होत्या. शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी शिक्षण घेतलं होतं. त्याच्या मागचं कारण राम जे आहेत राम जन्मामध्ये सुद्धा त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं शास्त्रशुद्ध पद्धतीने. त्या लीलेमागचं कारणच हे आहे की आपण जे विहित गुरूंकडे जाऊन गुरूंना शरण जाऊन गुरूंना आपण त्यांच्याकडनं ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. योग्य काय आहे अयोग्य काय आहे शास्त्रात काय म्हटलेलं आहे शास्त्र काय सांगतं त्याची जाण आपल्याला असली पाहिजे. पण गुरु कसे असले पाहिजेत पुन्हा एकदा तेच की जे परंपरेतून आलेले आहेत. कारण आपण कलियुगात आहोत त्यामुळे ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघणं चेक करणं फार फार गरजेचं आहे. त्यामुळे जे परंपरेतून आलेले गुरु आहेत आणि त्यांना निश्चित शरण गेलं पाहिजे त्यांना गुरु केलं पाहिजे आणि ते आपल्याला जे काही सांगता आहे त्याचं आपल्याला अनुसरण आचरण केलं पाहिजे. आपल्याला प्रभुपाद यांनी 16 माळा जप सांगितलेला आहे. तर ती साधना भक्ती त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. चैतन्य महाप्रभू यांनी आपल्याला 16 अक्षरी मंत्र दिलेला आहे आणि प्रभुपाद यांनी आपल्याला तो मंत्र जो आहे तो 108 वेळा अशा एक पद्धतीने म्हणजे 16 माळा आपल्याला असा तो जप करायचा आहे. म्हणजे निश्चितच आपली क्रमशः उन्नती होणार आहे असं ते आपल्याला सांगता आहे. तर आपल्याला मनापासून करणं फार गरजेचं आहे. नाही तर आज माळ हातात धरली आणि उद्या म्हणाल की माझ्यात काही फरकच पडला नाही. भगवंत स्वतः सांगतायत क्रमशः ग्रॅज्युअली हळूहळू आपल्यामध्ये निश्चित बदल होणार आहे आणि आपण भगवंतापर्यंत पोहोचणार आहोत. आणि मग आजचा आपला अध्याय मध्ये भगवंतांनी आपल्याला काय सांगितलं की अतिरेकी आणि आसुरी गुण यांचं भगवंतांनी वर्णन केलं आहे. राक्षसी स्वभावातले लोक त्यांचं त्यांनी वर्णन केलेलं आहे की ते कशा पद्धतीचं त्यांचं आचरण असतं आणि राक्षसी क्रियाकलापांमध्ये जर आपण त्याचे परिणाम पाहिले त्याची आपण उन्नती का अधोगती आपली निवड शेवटी आपल्याला करायची आहे की आपलं अधःपतन करून घ्यायचं आहे आहोत त्याच्यापेक्षा अजून खाली जायचं आहे का आहोत त्याच्यापेक्षा वर जायचं आहे तो विचार आपण करायचा आहे ती निवड आपण करायची आहे. आणि निश्चित तीच आपण उन्नतीचा मार्ग स्वीकारला तर आपल्याला त्याच्यासाठी गुरूंची गुरूंची कास जाणं किंवा गुरूंना शरण जाणं जे परंपरेतून आलेले आहेत अशा गुरूंना शरण जाऊन त्यांनी जे काही आपल्याला मार्ग सांगितलेले आहेत साधना सांगितली आहे ती आपल्याला सचोटतेने करणं भाग आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्णा. हरे कृष्णा. एक मिनिट.